हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार सगळ्यांना. मी आज घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी सुंदर सुंदर अशा वाटी डिझाईनमध्ये आणि पेंडंट डिझाईनमध्ये एडीच्या वाट्या आणि अमेरिकन डायमंडच्या तुम्हाला म्हणजे सुंदर अशा दिसणाऱ्या, ज्या की क्रिस्टलची पोत लावूनसुद्धा सुंदर दिसतात किंवा सिंपल पोत लावली तरी सुंदर दिसतात, अशा वाट्या ज्या की आपण डिझायनर साडीवरती वगैरे घालू शकतो किंवा कोणत्याही साडीवरती ते सुंदर दिसतात. फक्त डिझायनर साडीवरती त्याचा लुक अजून जास्त खुलून येतो. त्याच्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करा आणि आपली ऑर्डर आजच कन्फर्म करा. आणि ह्या वाट्यांची रेंज असणार आहे मैत्रिणींनो फक्त 199 रुपये. आणि काही वाट्या अशा आहेत ज्या सिलेक्टिव्ह आहेत, त्यांची 199 आहे, आणि काही ज्या स्मॉल वाट्या आहेत त्यांची 149 रुपये प्राईज असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करा.